श्री राधारमणाय नमः. ओम श्री राधारमणाय नमः. हे पांडवांच्या दयेच्या देवा गोपाल कृष्ण, हा धनुर्धर पार्थ तुझ्या चरणी साष्टांग प्रणिपात करतोय, साष्टांग प्रणिपात करतोय. देवा, तुझ्याच कृपेच्या आशीर्वादामुळे 18 दिवसांच्या महाभारतीय युद्धात हा पांडवांचा विजय झाला आणि पराभव झाला तो कौरवेश्वरांचा. देवा, हे कशामुळे घडलं असेल तर देवा तुझा आशीर्वाद, तुझ्या आशीर्वादाचा भेद कवच देवा पांडवांच्या पृष्ठभागी असल्या, पांडवांच्या पृष्ठभागी असल्या. देवा, महाभारतीय युद्धात पांडवांचा विजय झाला आणि हस्तिनापुराच्या राजसिंहासनावर आमचे धर्मदाता विराजमान झाले. त्याच वेळी त्यांच्या मनात असलेलं शल्य, आणि ते शल्य कोणतं असेल तर स्वकीयांचा घात आम्हा पांडवांकरवी झाला. देवा, स्वकीयांचा घात आमच्या पांडवांकरवी झाला. एवढंच नव्हे तर आप्त स्वकीयांचा घात या युधिष्ठिरानं, अर्जुनानं, एवढंच नव्हे पंच पांडवांनी केला. हे शल्य त्यांच्या विचारात विचारमग्न होत होते. त्याच वेळी महर्षी व्यासांचं आगमन हस्तिनापुराच्या दरबारात झालं. महर्षी व्यासांच्या मुखावाटे निघालेले शब्द, हे युधिष्ठिर, आजच्या दिनी या राजप्रसादाच्या ठिकाणी वाद विचार वगैरे दिसतोय, याला कारण तरी काय? तेव्हा आमच्या दादांच्या मुखावाटे निघालेले शब्द, हे महर्षी, 18 दिवसाच्या महाभारतीय युद्धात आप्तसखियांचा विघात केला, तेच शल्य आमच्या मनाच्या ठिकाणी कावड करते. याच्यासाठी महर्षी व्यासांनी सांगितलं, मग युधिष्ठिर, हे शल्य जर पाप शालन व्हायचं असेल याच्यासाठी पांडवो अश्वमेध यज्ञ करा, अश्वमेध यज्ञ करा. मग ऐका पांडववीर, अश्वमेध यज्ञाची मी तुम्हाला कथा सांगतोय. सारे पांडववीर महर्षी व्यासांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ लागले. त्याच वेळी ती व्यासवाणी म्हणाली, अश्वमेध म्हणजे साऱ्या यज्ञांचा राजा, अश्वमेध म्हणजे महान असा सोमयज्ञ. एके दिवशी देव दरबार भरला होता आणि देव दरबाराच्या ठिकाणी दक्ष प्रजापिता म्हणजे ब्रह्मदेव न भूतो न भविष्यती असा घटित प्रकार घडला. आणि तो प्रकार कोणता असेल तर दक्ष प्रजापिता ब्रह्मदेव यांच्या डोळ्यातील मुकुट धुळीवर पडलं आणि चमत्कार, तो चमत्कार घडत असेल त्या बुडबुडातून उत्पन्न होणारा शामकर्ण शिव, त्या शिवाचं पुच्छ पीतवर्णाचं होतं, कर्ण नीलवर्णाचे होते. एवढंच नव्हे, तो संपूर्ण अश्व श्यामकर्ण रंगाचा होता. त्याच वेळी साऱ्या देवतांच्या मुखावाटे ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः, ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः हा मंत्राचा उच्चार झाला. त्याच वेळी आकाशवाणी झाली की देवो, चला अश्वमेध यज्ञ करा, अश्वमेध यज्ञ करा, या अश्वाचा हवन करा. त्याच वेळी महर्षी व्यास म्हणाले, ही अश्वमेध यज्ञाची कथा आहे. तद्दिनापासून अश्वमेध यज्ञ सारे पांडववीर या ठिकाणी हस्तिनापुराच्या दरबारात धर्मदादांच्या हाती यज्ञकुंड बांधलं आणि अश्वमेध यज्ञाला सुरुवात झाली आहे. पण देवा, या छावणी दरबाराच्या ठिकाणी पाहिलं असेल तर खरोखरच आम्हाला धन्यता वाटते.